हाय गाइज, प्रेरणाची दुनिया चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अँड आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, खूप म्हणजे खूप स्पेशल असणार आहे. अँड थंबनेलवरून तुम्हाला आयडिया आलीच असेल की आजचा व्लॉग कशाबद्दल आहे. अँड येस, वी आर प्रेग्नंट. अँड हेच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायचं होतं. अँड हे ॲक्च्युली पहिले 3 महिने असं म्हणतात की कोणाला सांगू नये. त्याच्यामागे 2 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट जी आपल्या घरातले मोठे मानतात की एक तर नजर लागते, आणि दुसरी गोष्ट जी सायंटिफिकली आहे ती म्हणजे 3 महिन्यापर्यंत तुमचे मिसकॅरेजेसचे चान्सेस असतात. बाळाचे अवयव डेव्हलप होत असतात 3 महिन्यापर्यंत, चालू होत असतात. सो ते सगळं व्यवस्थित आहे की नाही. सो तुम्हाला सगळे सजेस्ट करतात की 3 महिने तुम्ही कोणाला सांगू नका. सो मग आम्ही 3 महिने नाही शेअर केलं. अँड आता म्हटलं 4th महिना लागला आहे, ते सगळ्यांसोबत शेअर करावं. कारण की खूपदा असं ब्लॉग बनवताना मध्ये मध्ये असं व्हायचं की मग ब्लॉग्स शेअर करता येत नव्हते किंवा रिझन सांगता येत नव्हतं कुठे चाललो आहे वगैरे काय. तर मग आता ते तसं होणार नाही म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. आणि त्याच्या मागे अजून एक दुसरी गोष्ट आहे, ती म्हणजे तुमच्या सगळ्यांची ब्लेसिंग्स. असं म्हणतात की खूप साऱ्या लोकांपैकी एखाद्याचं जरी ब्लेसिंग, एखाद्याची जरी दुवा आपल्याला लागली तरी आपल्या गोष्टी खूप सुखरूप आणि व्यवस्थित होतात. सो तुमच्या सगळ्यांकडून हेच पाहिजे आहे की तुमच्या सगळ्यांनी खूप सगळे सारे ब्लेसिंग्स आम्हाला द्यायचे, आमच्या येणाऱ्या बाळाला द्या. आणि आमचं येणारं बाळ सुदृढ निरोगी आणि आरोग्यदायी असावं एवढंच वाटतं, आणि त्यासाठीच तुमचे आशीर्वाद द्या. अँड हे मी ब्लॉग जरी आधी टाकला नसला तरी ज्यावेळेस मला आम्हाला ही न्यूज कळली त्यावेळी आमची रिॲक्शन काय होती ती मी कॅप्चर केलेली आहे, ती तुम्हाला समोर बघायला मिळेल. अँड आमची फर्स्ट सोनोग्राफीचा एक्सपिरियन्स कसा होता, पहिल्या 3 महिन्यामध्ये तुमच्या 2 सोनोग्राफी होतात, तर ते पण तुम्हाला समोर बघायला मिळेल, पहिल्या सोनोग्राफीचा एक्सपिरियन्स. आणि आम्हाला सिंगल आहे की ट्विन्स बेबी आहे ते पण तुम्हाला समोर समजेल. सो तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघा. अँड माझी फर्स्ट ट्रायमिस्टरची जर्नी होती ती कशी होती त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला शेअर करणार आहे, पण त्याच्यासाठी एक सेपरेट ब्लॉग येईल. हा ब्लॉग झाल्यानंतर तो एक ब्लॉग येईल, त्याच्यामध्ये समजेल की फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये मला काय काय झालं किंवा मी काय सफर झाले, मी कशी होते, माझा काय एक एक्सपिरियन्स होता, ते सगळं तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये समजेल. अँड येस, आमच्या आयुष्यामधला हा खूप खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. ज्या दिवशी कळलं त्या दिवशीपासून आणि एका नवीन फेजमध्ये आता आम्ही एंटर करणार आहे. ऑलरेडी एका फेजमध्ये आम्ही एंटर केलेलं आहे, म्हणजे पॅरेंट्स होणार ह्यापासूनच आपल्या फिलिंग्स चेंज व्हायला लागतात. आणि आत्ता आपल्या पॅरेंट्सबद्दलचा रिस्पेक्ट अजून जास्त वाढतो जे आत्ता होत आहे, कारण की जे बाळ अजून आलंच नाही त्याच्याबद्दल आपण इतका विचार करतो, तर त्यावरून समजतं की आपल्या आईवडिलांचं मी आपल्याबद्दल किती विचार केला असेल. आणि स्पेसिफिकली आई जी वाढत असते, आता प्रभाकर मे बी इतका सफर नाही होत किंवा जे फिजिकल चेंजेस माझ्यामध्ये होतात ते इतके त्याला नाही समजत, कारण की जे माझ्यासोबत होते ते जास्त मी समजू शकते. सो मम्मीबद्दलचा रिस्पेक्ट माझा अजून जास्त वाढला आहे की तिने 9 महिने काही काही गोष्टी सहन केल्या असतील आणि काय काय सफर झाले असेल. सो आणि हे सगळं होताना अजून एकदा एक आपल्याला असं वाटतं की ही जगाची निर्मिती किती वेगळी आहे. एक बाळ आपल्या पोटामध्ये पूर्णपणे त्याची वाढ होते आणि एक नवीन ह्युमन बीइंग जन्माला येतं. सो ही म्हणजे खूप अशी काय म्हणतात त्याला असं मॅजिकल वाटतं सगळं. आणि त्याबद्दल आपण असा विचार करायला लागतो ह्या सगळ्या गोष्टींचा की अरे ही जगाची निर्मिती कशी आहे, हे कसं सगळं होतं आहे. सो अशा सगळ्या गोष्टींचा थॉट्स आपल्या मनामध्ये यायला लागतो. आणि माझ्या मनामध्ये पण सेम आले की यार कसं म्हणजे देवाने हे जग कसं बनवलं आहे, एक पूर्ण एक आईला कसं बनवलं आहे, गर्भाशय कसं बनवलं आहे आणि त्याची वाढ कशी सगळी. सो ह्या सगळ्या गोष्टींची क्युरियॉसिटी आपल्याला व्हायला लागते आणि तेच माझ्यासोबत सध्या होतं आहे. आणि मी नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करते आहे, जसे जसे दिवस जात आहेत तशा तशा नवीन नवीन गोष्टी समजत आहेत. अँड येस, आत्तापर्यंतचा तर एक्सपिरियन्स चांगलाच आहे. आय होप इथून पुढचा पण एक्सपिरियन्स आमचा खूप छान असेल अँड ही नवीन फेज पण आमची खूप छान असेल. अँड मी एवढं सांगेल की ही आमची प्लॅन्ड प्रेग्नन्सी आहे, म्हणजे आमच्या लग्नाला 2 वर्ष झाल्यानंतर आम्ही हा चान्स घेतलेला आहे.
तुम्ही पण म्हणजे आमचं असं होतं की आपण जेव्हा मेंटली आणि फायनान्शियली इंडिपेंडंट असू, मेंटली आणि फायनान्शियली खूप जास्त प्रिपेअर असू, तेव्हाच आपण ह्या डिसिजन घ्यायला पाहिजे. कारण की येस, फायनान्शियली पण तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज चेंज होत असतात, अँड मेंटली पण तुम्हाला प्रिपेअर व्हायला लागतं की एक नवीन माणूस आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे तर त्याची पूर्ण जबाबदारी आपल्यावर असणार आहे. सो खूप लोकांना असं व्हायचं आमचं लग्न झाल्यानंतर की अरे 2 वर्ष झाले अजून काय नाही, म्हणजे असे तुम्हाला म्हणतात कधी चान्स घेणार कधी चान्स घेणार, पण तुम्ही स्वतः जेव्हा प्रिपेअर असाल तेव्हाच चान्स घ्या. आणि आमचं असं होतं की लग्न झाल्यानंतर आम्हाला खूप साऱ्या गोष्टी करायच्या होत्या, जसं आम्हाला घर घ्यायचं होतं, गाडी घ्यायची होती, आम्हाला एकदा दुसऱ्या देशामध्ये फिरायला जायचं होतं, जे आम्ही मालदीव्स ट्रिप केली ते आम्हाला एकदा करायची होती, देन प्रतिक्षाबाईंचं लग्न होतं. सो अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या 2 वर्षामध्ये ज्या आम्हाला करायच्या होत्या. तर आम्ही हे सगळं एन्जॉय केलं, फुल सगळी प्रोसेस, आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही आम्ही चान्स घेतला. अँड येस, ही प्लॅन्ड प्रेग्नन्सी आहे 2 वर्षानंतरची. आणि आय थिंक असे खूप सारे कपल्स आजकाल आहेत जे असं करतात, आणि आय थिंक हे चांगलं आहे. आणि खूप लोक जर तुम्हाला प्रेशराईज पण करत असतील तर मला वाटतं की तुम्ही त्याची ते प्रेशर घ्यायची बिलकुलच गरज नाही. तुम्ही तुमचा वेळ घ्या, तुमच्या गोष्टी, तुमचे एम्स ते काय आहेत ते डिसाईड करा, आणि त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी करा. कारण की ॲट द एंड फक्त बाळाला जन्म देणं हेच आपलं आयुष्य नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि खूप साऱ्या लोकांना तसंच असतं, स्पेसिफिकली स्त्रियांकडून लोकांची हीच अपेक्षा असते की हा लग्न झालं मग आता तुला बाळ झालं पाहिजे, मुलं सांभाळायची आहेत, घर सांभाळायचे आहेत. येस, त्या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये महत्त्वाच्या आहेत, पण त्याच्यासोबत आपलं एक वेगळं लाईफ आहे, आपल्या लाईफचे वेगळे एम्स आहेत, ते आपण अचीव केले पाहिजेत, आणि त्याच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी पण इम्पॉर्टंट आहेत. सो येस, तुम्ही आता नेक्स्ट बघाल की आमचं फर्स्ट जेव्हा प्रेग्नन्सी रिव्हील झाली तेव्हा आमचं काय रिॲक्शन होती, अँड कधी रिव्हील झाली आम्हाला की वी आर प्रेग्नंट म्हणून, आणि ते बघून झाल्यावर आपण पुढचा व्लॉग कंटिन्यू करू. सो गाईज, आज आहे 1st of May आणि आता वाजलेले आहेत 5:00. अँड माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे, मी बिलीव्ह पण नाही करू शकत. तुम्हाला दाखवते काय झालं आहे, हे बघा काय झालं आहे. सो गाईज, आता वाजलेले आहेत 12:15 आणि आम्ही चाललेलो आहे क्लिनिकमध्ये जस्ट डॉक्टरांचं कन्फर्मेशन घ्यायला. त्याच्यानंतर मी तुम्हाला प्रभाकरची रिॲक्शन दाखवेल की कशी आहे ते. आधी कन्फर्मेशन घेतो अँड नंतर आपण भेटूयात. हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही आलेलो आहे घरी, अँड मी ब्लड टेस्टसाठी दिलेलं आहे. डॉक्टर बोलले आहेत ऑलमोस्ट 90% कन्फर्मच आहे, बट एकदा बघू तर त्याचे रिपोर्ट्स रात्री येतील अँड त्यानंतर कन्फर्म समजेल की काय आहे ते. सो गाईज, आता वाजलेले आहेत 7:30 आणि माझे रिपोर्ट्स आलेले आहेत अँड रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आहेत. मी खूप जास्ती खुश आहे. आता मी सगळ्यात आधी देवाला दिवा लावते. प्रभाकर बाहेर गेलेला आहे सलॉनमध्ये, त्याला फोन करून पण मी सांगितलेलं आहे, तर तो आल्यानंतर त्याची रिॲक्शन कॅप्चर करेल. अँड आता बाकी सगळ्यांना कॉल करून सांगूयात की काय रिपोर्ट आलेले आहेत आणि काय आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी देवाला सगळ्यात आधी गोड काहीतरी ठेवते अँड दिवा लावते. सो गाईज, प्रभाकर आत्ता आलेला आहे घरी, तो सलॉनमध्ये गेलेला होता आणि मस्त आज निवांत सलॉनमध्ये सर्व्हिसेस करून घेत होता. तर सकाळी जेव्हा मी युरिन टेस्ट केलेली होती तेव्हा त्याची रिॲक्शन कॅप्चर नव्हती केली, कारण की मला असं होतं की जेव्हा फुल्ली कन्फर्म होईल तेव्हाच आपण त्याला विचारू. तर आता त्याची रिॲक्शन घेऊयात. खूप खूप गुड न्यूज आहे. आणि सकाळी मला ज्यावेळेस प्रेरणाने उठवून सांगितली केली होती, मला विश्वासच नाही बसला, रिॲक्शन नाही केली. पण मग नंतर आम्ही डॉक्टरकडे जाऊन ब्लड टेस्ट घेऊन आता रिपोर्ट आल्यावर मग त्याला खूप खुश आहे आता ऑलरेडी. आणि आमच्यासाठी हा खूप खूप इम्पॉर्टंट क्षण आहे आयुष्यात. हा फर्स्ट टाइम असतो ना, आणि फर्स्ट टाइम असल्यामुळे तर खूप असं सगळे फर्स्ट खूप स्पेशल आणि काय म्हणतात त्याला ते म्हणजे आपण एक्सप्रेस नाही करू शकत. हा ऍक्च्युली जेवढा ज्यावेळेस हा व्हिडिओ रिलीज होईल त्यावेळेस मे बी 3-4 महिने तर झाले असेल त्यावेळेस आपण रिलीज करू, त्यावेळेस तर अजूनच खुश असणार. आता तर भरपूर खुश आहे, आता परत बोलवलंय आम्हाला. अँड आमच्या आता नवीन जर्नी स्टार्ट होती, एक वेगळी टू बी पॅरेंट्स. तर मे बी काय माहिती कशी असेल, तर आय होप ती चांगलीच असेल आणि विल
लव इच अदर मोर, विल अंडरस्टँड इच अदर मोर. आणि आमची 19 तारखेला सोनोग्राफी आहे, त्या दिवशी आम्हाला कळेल की ट्विन्स आहेत की सिंगल आहे. सो तो ब्लॉग जो व्हिडिओ पण मी शूट करेलच. आणि मी सर्व्हिसेस वगैरे काय नाही घेतली, फक्त बिअर्ड ट्रिम केलं. आणि बघा हेअर स्ट्रेट दिसत आहेत तुम्हाला, पण दिसत आहेत ना हेअर स्ट्रेट पण केलेले आहेत. सो चला मी थांबवते हा, आता आपण डिरेक्टली भेटू 19 तारखेला. येस, तुम्ही बघितलंच की आमचं, आम्हाला जेव्हा समजलं तेव्हा आमची रिॲक्शन काय होती. अँड येस, ज्या दिवशी समजलं तेव्हा तर आपण युरिन टेस्ट करतोच, पण जेव्हा डॉक्टरांकडे आपण जातो तेव्हा ते एक कन्फर्मेशनसाठी मला ब्लड टेस्ट करायला सांगितलं होती, ज्याच्यामध्ये HCGचा कंटेंट समजतो. आणि त्या कंटेंटवरून तुम्ही समजतं की तुम्ही किती वीक्स प्रेग्नंट आहात, आणि ते तुमचं प्रेग्नन्सी कन्फर्म करतं. म्हणजे माझ्या बाबतीत तर डॉक्टरांनी हेच केलं होतं की ब्लड टेस्ट केली होती आणि HCGचा कंटेंट बघितलं होतं की किती आहे. आणि मग त्यानंतर आम्हाला समजलं होतं की येस, प्रेग्नन्सी आहे म्हणून. सो येस, बाळाच्या होणाऱ्या पप्पांना काय म्हणायचं आहे? मला खूप चांगला क्षण आहे, म्हणजे काहीतरी नवीन आता घडणार आहे आयुष्यात, खूप एक्साइटेड आहे, प्लस क्युरियोसिटी पण खूप वाटते. आता नेक्स्ट तुम्ही बघा की आमची फर्स्ट सोनोग्राफी झाली, त्यावेळेस आम्हाला कसं वाटलेलं होतं, अँड सिंगल बेबी आहेत ट्विन्स बेबी आहेत ते नेक्स्ट बघून घ्या. आज आहे 19 मे अँड आज आहे आमची फर्स्ट सोनोग्राफी. आता वाजलेले आहेत 12:30. आम्ही दोघं पण खूप एक्सायटेड आहे, नर्वस आहे, कारण की आज बाळाचा हार्टबीट समजणार आहे, बेबी ट्विन्स आहे की सिंगल आहे हे समजणार आहे. तर चला आता लेट्स गो आणि बघूया कसं आहे. आय होप सगळं व्यवस्थित असावं. हाय गाईज, मी ऑलमोस्ट 4 दिवसांनी आता शूट करत आहे. ज्या दिवशी आम्ही हार्टबीट बघून आलो त्या दिवशी एक्साइटमेंटमध्ये नंतर मी काहीच शूट नाही केलं. जेवढे छोटीशी क्लिप घेतली ती तुम्ही बघितली, म्हटलं आज तुम्हाला आपल्या फिलिंग्स शेअर कराव्यात, कारण की त्या दिवशीच ॲक्च्युली मला हे शूट करायचं होतं. बट त्यानंतर त्या ज्यावेळी आम्ही बाहेर आलो त्यानंतर नाहीच जमलं. ॲक्च्युली ती जी फिलिंग आहे, त्या मुमेंटची फिलिंग आहे, आपण एक्सप्लेन नाही करू शकत. लिटरली एक जीव आपल्या पोटामध्ये असतो आणि त्याचे हार्टबीट्स जेव्हा आपल्याला ऐकवले जातात तेव्हा लिटरली मी सांगू शकत नाही की ती फिलिंग काय होती. बट वन ऑफ द बेस्ट फिलिंग इन द वर्ल्ड अशी मुमेंट होती ती. आणि असं फील होत होतं त्यावेळेस की एक जीव आपल्या पोटामध्ये आहे, आणि तो असं वाटत होतं त्या मुमेंटला की निसर्ग किती वेगळा आहे, त्याची निर्मिती किती वेगळी आहे. ज्या दिवशी एक हार्टबीट आपल्या पोटामध्ये आहे, वाढतं एक जीव आपल्या पोटामध्ये, त्या दिवसापासून मला हे सगळं म्हणजे असं वाटायला लागलं की कशी प्रकृती आहे, निर्मिती आहे. ज्या मुमेंटपासून मी ह्या फेजमध्ये आलेली आहे ना प्रेग्नन्सीच्या, तेव्हापासून माझ्या मम्मीविषयीचा माझा रिस्पेक्ट अजून जास्त वाढलेला आहे. की जो जीव आपल्याला जी आई पूर्ण पोटामध्ये आपली एक जीव पूर्ण निर्माण करते तिच्याबद्दलचा रिस्पेक्ट अजून वाढतो, हे जेव्हा स्वतःच्या पोटामध्ये एक जीव वाढायला लागतो तेव्हा समजतं. आणि आपल्या आईविषयीचं आपलं प्रेम अजून जास्त कळायला लागतं, कारण की जो जीव अजून आलाच नाही त्याबद्दल आपण इतकं प्रेम करत असतो. अँड मेन पार्ट इज की तुम्हाला ट्विन्स आहे की बेबी एकच आहे हे कसं कळतं, तर ते त्याच्या हार्टबीटवरून कळतं. सगळ्यात फर्स्ट स्टेज ट्विन्स आहे की एकच बेबी आहे करण्याची हार्टबीट असते. जर एकच हार्टबीट बीट होत असेल तर सिंगल बेबी असतो, म्हणजे एकच बेबी असतो. आणि दोन हार्टबीट्स असतील तर ट्विन्स असतात हे तेव्हा कळतं. आणि माझ्या केसमध्ये सिंगल बेबीच आहे, ट्विन्स नाही. अँड हे हार्टबीटवरूनच समजलं, तोपर्यंत आपल्याला समजत नाही, त्या सोनोग्राफीमध्येच आपल्याला समजतं. सो येस, तुम्हाला तर समजलंच असेल की आत्तापर्यंतची आमची जर्नी काय आहे. अँड मेन माझी स्पेशल माझी जर्नी जी आहे फिजिकली किंवा मेंटली 3 महिन्याची, तिथे मी लवकर शेअर करणार आहे. सो येस, आय होप आमची गुड न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, अँड तुम्ही पण आमच्या बेबीची खूप पद्धतीने वाट पाहत असाल. आणि येस, आम्ही पण खूप जास्त एक्साइटेड आहे बेबीसाठी. लिटरली म्हणजे आता बेबीचे व्हिडिओज जेव्हा जेव्हा आम्ही बघतो रील्सवर किंवा
फोटोजमध्ये, तेव्हा तर अजून जास्त होतं की यार आपलं बेबी कधी येणार, असं ही फिलिंग आहे सध्या. आणि मी माझी जर्नी खूप जास्त एन्जॉय करत आहे. मी असं बिलकुल मला वाटतच नाही की मी प्रेग्नंट आहे. अँड असं फुल्ली असं मी एक आजार असल्यासारखं नाही ते ट्रीट करत, की फुल एक जर्नी जी मी फुल एन्जॉय करत आहे. सो येस, ह्या नोटवरती आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते, हा व्हिडिओ इथेच थांबवते. घेऊन येईल मी नवीन एक व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय. थँक्यू फॉर द वॉचिंग गाईज.